त्या शेतामध्ये जाऊन जे पाहिलं, त्यांची जी मुलाखत घेतली, त्याच पद्धतीने वरवंड गावामध्ये बाळासाहेब बबन दिवेकर हे एक आपले शेतकरी आहेत. यांनी गेल्या वर्षीपासून आपल्या शेतीला म्हणजे सेंद्रिय शेतीकडे त्यांनी वळण घेतलेलं आहे. तर मागच्या वर्षी त्यांनी उसाला वगैरे वापरलं होतं. याच पद्धतीने त्यांनी आत्ता प्रेझेंटला ह्या कांद्याला सुद्धा वापरायला चालू केलेला आहे. हा सुरुवातीचाच प्लॉट आहे कांद्याचा. एक 20 ते 25 दिवसाचा हा कांदा झालेला आहे. याला टोटल त्यांनी सेंद्रिय शेतीवर पूर्ण खत औषधं घेतलेली आहेत. तर आपण त्यांना समक्ष विचारूयात की त्यांना सेंद्रिय शेतीमध्ये आणि पहिलं करत होते ते रासायनिक शेतीमध्ये काय फरक वाटतो का तुम्हाला? हा हो, निश्चितच फरक वाटतो. ज्यावेळेस सुरुवातीला आम्ही रासायनिक शेती करायचो त्यावेळेस माझं ऊसाचं सरासरी उत्पन्न 50 टनाचं होतं. पण ज्यापासून आम्ही सेंद्रिय शेती करायला लागलो तेच उत्पन्न आमचं 80 टनापर्यंत गेलं. कंपनीच्या सर्व्हिस बद्दल वगैरे तुम्हाला काय वाटतं का? हो, सर्व्हिस खूप चांगली आहे कंपनीची. आणि जो ग्रोथ होता तो वाढला. ठीक आहे, तुमच्याकडे घ्या. ठीक आहे, बाकी शेतकऱ्यांना